चंद्रपूरमध्ये ज्या पद्धतीनं काँग्रेसमध्ये अंतर्गत घमासान सुरू आहे त्यामध्ये शिवसेना ठाकरे पक्षानं देखील या संधीचा फायदा घेताना दिसतोय। आमचा पाठिंबा पाहिजे असल्या जो कोणी खुल्या पद्धतीनं आम्हाला महापौर पद द्यायला तयार असेल त्यांच्यासोबत आम्ही जाणार अशी भूमिका शिवसेना युबीटी जिल्हाप्रमुख संदीप गिरे यांनी मांडली। शिवसेना युबीटीचे 6, वंचितचे 2 असा 8 जणांचा गट स्थापन करण्यात आलाय। त्यासोबतच 2 अपक्ष आमच्यासोबत असल्याचा दावा देखील शिवसेना ठाकरे पक्षाने केला। 8 तिकीट आम्ही निवडून आणलेल्या त्या 8चा आम्ही गट पण सुद्धा स्थापन केलेला आहे आणि राहुल विरुटकर शिवसेनेचे काल नगरसेवक गट नेतेपदी स्थापन झाले। आता जे आपण बोलले का कोणाला समर्थनाचा अजून काही विषयच येत नाही, अजून आमच्याशी कोणाची अधुराई चर्चा झालेली नाही आहे। त्याच्यामुळे आम्ही आमची मागणी प्रसार माध्यमाच्या असू द्या किंवा प्रत्येक नेत्यांना आम्ही आमची मागणी समोर ठेवलेली आहे का आम्हाला महापौर त्यांनी करावं, जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये आम्ही आमच्या कार्यकर्त्याला पक्षाला न्याय देऊ शकू, येणाऱ्या चंद्रपूरला नवीन भविष्य दाखवू शकू। या दृष्टिकोनातून आम्ही ते पाऊल टाकलेलं आहे।